नमस्कार. रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या. हे कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने कसे बनवतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. ही 1/2 किलो उडदाची डाळ, ही पण 4 तास भिजून ठेवलेली आहे. आपल्याला आता हे दोन्ही मिक्सरला लावायचं आहे. मिक्सरला लावून एकत्र करून हे आपल्याला पीठ 8 तासासाठी ठेवायचं आहे. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. आंबोळीचं मिश्रण हे मिक्सरला लावते वेळी एवढं जाड लावायचं, कारण हे बारीक लावलं तर ते चांगले आंबोळे होत नाही. त्यासाठी जाडसर हे सगळं वाटण मिक्सरला लावून घ्यायचं. आणि हे पीठ ठेवते वेळी पण जरा घट्ट पीठ ठेवायचं आहे. हे एवढं जाड पीठ आपल्याला आंबोळ्यांसाठी ठेवायचं आहे. हे 7 ते 8 तास आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याचे आंबोळे बनवायचे आहेत. तर मी आता हे पीठ ठेवून देते. असं हे चांगलं पीठ आलं की आपले आंबोळे एकदम सॉफ्ट होतात. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी 1 वाटी पाणी घेतलेली आहे. पहिली मी अर्धी वाटीच पाणी आधी ओतते आहे. असं चांगलं ढवळून घ्यायचं. हे यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठाचे आंबोळे काढायचे आहेत. आता आपलं हे भिडं मी ठेवलं आहे गरम करत. भिडं चांगलं गरम झालेलं आहे आणि हे मी त्याला तेल लावून घेते आहे. आणि हे पारंपरिक पद्धतीने भिड्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवत आहे. भिड्यावरती केलेले खूप चविष्ट लागतात. आता हे आपल्याला सोडायचं आहे पीठ आंबोळ्यासाठी. आणि हे असं हलक्या हाताने पसरवायचं आहे. आणि 1 मिनिटासाठी आपल्याला हे झाकणवरती ठेवायचं आहे. आणि मीडियम आचेवरती आपल्याला हे करायचं आहे. 1 मिनिट आपलं झालेलं आहे. आणि हे आपल्याला आता परतायचं आहे. हे असं चांगलं सॉफ्ट झाल्यानंतर पटकन परततं आणि हे चिकटून राहत नाही. मग भिड्यावरती कसं सॉफ्ट एकदम होतं आणि चवीला खूप चांगली लागतात भिड्यावरती केलेले. आणि ही मी आता तुम्हाला पारंपरिक पद्धतीने करून दाखवत आहे. हे आपलं आता झालेलं आहे. पीठ जर चांगलं आलं तर हे आंबोळे चांगले सॉफ्ट होतात आणि हे भिड्याला चिकटून राहत नाही. आणि हे आता आपलं पूर्ण झालेलं आहे. मी अजून तुम्हाला काढून एक दाखवते आहे. हे पीठ सोडते वेळी ढवळूनच भिड्यावरती सोडायचं आहे, कारण वरचं पातळपणा वरती राहतो आणि मग खाली जाडपणा राहतो. त्यासाठी ढवळून आपल्याला हे भिड्यावरती सोडायचं आहे. एक मिनिट आपलं झालेलं आहे. हे झाकण ठेवलं ना की ते एकदम पक्का होतो चांगला शिजून. आणि म्हणून झाकण ठेवूनच हे आंबोळे करते वेळी वरती झाकण ठेवूनच आंबोळे बनवायची. आणि पीठ भिड्यावरती घालते वेळी टोपामध्ये ढवळूनच ते भिड्यावरती घालायचं. हे आपलं आता आंबोळी तयार झाली आहे. ही अशी चांगली होते भिड्यावरती. आपले आंबोळे बनवून तयार झालेले आहेत. हे मी कोकणामध्ये जसे पारंपरिक पद्धतीने बनवले जातात तसे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. ही एकदम सुंदर आणि सॉफ्ट झालेले आहेत, कारण मी भिड्यावरती बनवलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.